मित्रांनो, मी आज आपणासमोर एक नवीन कविता सादर करत आहे। कवितेचं शीर्षक आहे माझा गाव। या कवितेमध्ये मी गाववासियांची जी मनाची अवस्था आहे ती मांडलेली आहे। व्यवसाय नोकरीसाठी गाव सोडून गेलेले लोक पैसा कितीही मिळवला पण ते समाधान न मिळाल्याची खंत या कवितेमध्ये मी मांडलेली आहे। फार भोळं, फार साधं, फार मोठं सत्य आहे। फार भोळं, फार साधं, फार मोठं सत्य आहे। तुझ्या शहरापेक्षा माझा गाव मस्त आहे। तुझ्या शहरापेक्षा माझा गाव मस्त आहे। तिथे माझ्या वडिलाच्या नावाने माझी ओळख आहे। इथे माझ्या घरच्या नंबरने माझी ओळख आहे। तिथे फाटलेल्या कपड्यात ही अंग झाकलेलं आहे। तिथे फाटलेल्या कपड्यात ही अंग झाकलेलं आहे। इथे उघड्या अंगावर टॅटूची बहार आहे। इथे पैसा, बंगला आणि कार सर्व काही आहे। इथे पैसा, बंगला, कार सर्व काही आहे पण तिथे समाधान, परिवार आणि संस्कार आहे। इथे कोणी टाहो फोडलं तरी ऐकणारं कोण आहे। इथे कोणी टाहो फोडलं तरी ऐकणारं कोण आहे। तिथे नुसतं मुसमुसलं तरी मदतीला सारा गाव आहे। इथे गर्दी गोंधळात हरवून जातो मला मी। इथे गर्दी गोंधळात हरवून जातो मलाच मी। तिथे तुटलेल्या बाजावरही आराम घेतो मी। तिथे तुटलेल्या बाजावरही आराम घेतो मी। तुझ्या शहराचे बाजार माझ्या गावाने सजवले आहेत। तुझ्या शहरांचे बाजार माझ्या गावाने सजवले आहेत। शहरी बाबूंचे पाळेमुळे अजून गावातच रुजले आहेत। शहरी बाबूंचे पाळेमुळे अजून गावातच रुजले आहेत। गड्या आपला गावच बरा जिथे आदराने मान झुकते। गड्या आपला गावच बरा जिथे आदराने मान झुकते। नाही प्रेमाची कमतरता, माया माझ्या गावातच पिकते। नाही प्रेमाची कमतरता, माया माझ्या गावातच पिकते। कशी वाटली कविता जरूर कळवा मित्रांनो। नमस्कार।